नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण बटाटा चाट बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 4 बटाटे बारीक आकाराचे घेतलेले, शिजवून घेतलेत आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत। तेल गरम करत ठेवलेले आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे। गरम झालं की गॅस बारीक करायचा। आपण ही बटाटा चाट बनवतोय, त्यासाठी हे बटाटे शिजवून तुकडे करून घेतलेले ते असे छोटे छोटे, तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे घेतले तरी चालतील। आणि ह्याच्यामध्ये एकदम लाल कलर येस्तोवर असे तळून काढायचे आहेत। जर तुम्ही थोड्या तेलामध्ये जरी परतून घेतले एकदम तरी पण चालू शकतात। तर हे थोडे थोडे टाकून आपण हे चांगले क्रिस्पी होस्तवर तळून घेऊया। तर बघा बटाट्याचा कलर कसा आला आहे, असा गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला हे तळून घ्यायचे। तेल चांगलं कडक गरम झालं की नाही तर गॅस बारीक करायचा, नाही तर मीडियम करायचा। आणि बारीक गॅसवर जेवढं कराल ना तेवढा कलर पण चांगला येतो ना आणि क्रिस्पी असे चांगले भाजले जातात आतपर्यंत, मग ते खायला छान असे लागतात। तर आपण असा कलर आलेला आहे गोल्डन, तरी पण आपण थोडंसं अजून ह्याला तेलामध्ये तळून घेऊया चांगलं क्रिस्पी होस्तवर। बघा एकदम मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे आणि कडक होतात एकदम। पण फक्त काय करायचं माहिती आहे, तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं। आता मी एका भांड्यामध्ये काढते, बघा किती कडक झालेत, एकदम कुरकुरीत असे होतात बघा। जरी तुम्ही कच्चे बटाट्याची साल काढली आणि जरी तेलामध्ये तळून काढले असे छोटे छोटे तुकडे करून तरी पण चालू शकतात। बटाटे बघा क्रिस्पी असे कडक असे बघा कुरकुरीत एकदम कडक एकदम कुरकुरीत तळून घ्यायचे। थोड्या तेलामध्ये जर तुम्ही केले तरी पण हे कडक आणि छान होतात। जरी कच्चे बटाटे जरी तुम्ही त्याची साल काढून छोटे छोटे तुकडे करून जरी तळले तरी पण चालू शकतात। तर आता आपण आलू चाट बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी बघा पहिला कांदा टाकायचा। तर कांदा कसा टाकायचा, उभा केलेला आहे बघा, पातळ असा उभा कापून घेतलेला आहे। एक मोठ्या आकाराचा कांदा आहे हा, एकदम चाट ना चवदार आणि टेस्टी असा लागतो। तुम्ही करून बघा आणि बघितल्या एक लाईक करा आणि एक कमेंट करा। कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका। तर आपण हा कांदा टाकून घेतलेला आहे। ह्याच्यावर आपण बघा ही आंबट गोड अशी टेस्टी अशी चटणी आहे, ह्याची बी तुम्हाला मी लिंक देईन कारण की ना मी एक आलू चाट करून दुसरं पण एक रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये ह्याची चटणी आहे। तर ती पण तुम्ही बघा, त्याच्यामध्ये ही चटणी कशी बनवलेली आहे, काय केलेलं आहे ते पण तुम्हाला मी त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारे व्यवस्थित सांगितलेलं आहे। ती पण चटणी आलूची चांगली लागते। आता ही एक चमचा कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी, ह्याची सुद्धा मी तुम्हाला रेसिपीची लिंक टाकून देते। आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं लिंबाचा रस टाकायचा, एकदम एक अर्धा चमचा टाकला असेल बघा लिंबाचा रस। आता त्यात आपल्याला टाकायसाठी साहित्य बघा मी सांगते, ही तिखटवाली मिरची पावडर आहे, ही आमचूर आहे आणि ही मीठ आहे, ही चाट मसाला आहे, ही मिरीपूड आहे, ही काळं मीठ आहे, ही धने आणि जिरे आणि बडीशेप अशी साधारण भाजून मोठी मोठी कुटून घेतलेली, ही साखर आहे। आता हा जी सगळा मसाला आहे ना हा चांगला मिक्स करून घ्यायचा। चांगला पण मिक्स झाला पाहिजे, कारण ह्या साखर आहे, साखर आपली जी आपण खातो रोजची चहाला वापरतो ती साखर मी ना कुटून घेतलेली आहे। तर ही आपण चांगलंपणे मिक्स करून घेऊया। ह्याला पूर्णपणे बघा मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं, कारण एक जीव झाला पाहिजे। हा सगळ्या मसाल्याचा एकामेकात चांगला अर्क उतरला पाहिजे, त्यासाठी असं मिक्स करून घ्यायचं। आता तो ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा आहे। आता हे मिक्स करायचं बघा, की पूर्णपणे बटाट्याला ते लागलं पाहिजे। असं मिक्स करून चांगलं घ्यायचं, एकदम एकजीव झालं पाहिजे हे सगळं, एकामेकासारखा अर्क उतरला पाहिजे, मग तो बटाटा चाट बघा इतका चवीला छान असा लागतो। तर असं हलवून बघा चांगलं मिक्स करायचं, नाही तर हे असं करून मिक्स जर केलं ना तर सगळ्यात चांगलं सगळीकडे लागतं बघा हे। आणि बघा अजूनसुद्धा आपण एवढं सगळं टाकले तरी त्यांचा अजून आवाज येतो, एवढे कुरकुरीत झालेले आहेत बटाटे। आता ही एका आपण भांड्यामध्ये काढून घेऊया। त्यासाठी बघा हे वाडगं घेतलेलं आहे। आता ह्या वाडग्यामध्ये ना हे आपण सगळं काढून घेऊया। एका वाडग्यामध्ये हे बघा बटाट्याचं जे मिक्स केलं होतं ते सगळं मी काढून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर बघा ही आपल्याला ना ही मीठवाली शेव आहे थोडीशी। जर तुम्हाला तर ह्यातलं पण मी लगेच सांगते, जर ही शेव जर तुमच्याकडे नसेल, घरातल्या साहित्यात आपण हे सगळं करणार आहे की बाहेरून आपल्याला काय आणायला नाही लागलं पाहिजे। आणि ही खारी बुंदी आहे बघा, शेव पण खारी आहे आणि बुंदी पण खारी बुंदी आहे। ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची थोडीशी,
जर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुमच्याकडे जर उडदाच्या डाळीचे पापड असतील किंवा मुगाच्या डाळीचे पापड असतील, ते पण जरा गॅसवर भाजून जरी चुरून टाकले ना तर एक नंबर लागणार. आता जो हा आपण मसाला मिक्स केला होता, हा आपण वरनं थोडा थोडा टाकायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल का नाही तर 2 चमचे ह्याच्यामध्ये खायच्या टायमाला दही मिक्स करून जरी खाल्लं तर एक नंबर टेस्ट जाणार. तर ही बटाटा चाट आपला झालेला आहे. जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज शेअर करा.